पाऊस आला बघा आमच्याकडे. देवाला सांगते 4 दिवस थांब जरा. हे बघा माकड खाऊन गेलं ना टॅमॅटो. तुम्हाला म्हणाले ना हवाय आंघोळ केलं किती छान दिसतं. काय काय मोबाईल असतात अख्खा दिवस इकडेच बसलो असतो. तुला काय उठले दोघं जरा उठले. झोपू दे त्यांना झोपू दे. तुम्ही शाळेत नाही गेला आज. हळू घे हळू घे. पाऊस आला बघा आमच्याकडे. पाऊस पडतोय. आत्ता संध्याकाळचे वाजलेत 5:15 आणि दुपारपासनं भरपूर वारा सुटला होता आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. हे बघा आज वार आहे शुक्रवार. जा बाबा जा, माझं सगळं सामान भिजेल. शेरू ये शेरू. ते बघा कुणालचे बाबा मगाशी माकड आला होता. टॅमॅटो खाऊन गेला. गपचूप आला होता एकच माकड. बोला ते घाबरले. तर ते म्हणलं नाही मी भाजी काढून घेतो. आता सगळं आले सगळे का आपली भाजी खाऊन टाकतील म्हणून ते बघा ते भाजी काढायला गेले आणि सगळं सामान आहे ना असं ताडपत्री टाकली पटापट. सगळं सामान मग अशी उचललं. म्हटलं जोरात आला तर हे सामान आहे ना घरात घेईन. व्यवस्थित सगळं झाकून ठेवले. माझा फोन भिजतोय. लाईट पण गेले आमच्याकडे. लाईट नाही सकाळपासून. हे पाऊस पडणार होता ना म्हणून मला वाटतं लाईट त्यांनी बंद ठेवली. आणि शेरू बघा कसा फिरतोय. हा बघा शेरू. ह्याला आंघोळ घालायची होती ती पण राहिली माझी आंघोळ घालायची. म्हटलं वातावरण एकदम थंड झालं तर म्हटलं पुण्याच्या वगैरे थांब जरा आधी घालू नको. ते छोटे आहेत ना अजून. आणि वाघ्या घरात आहे. शेरू ये शेरू. बघा असा शिट्टीचा आवाज येतोय. हा कपडे आला ते टी शर्ट उघडेच आहेत म्हणून कॅमेरा तिकडे फिरवत नाही जास्त. वाघ्या पण आला बाहेर. हां आज कुणाल छत्री घेऊन गेलाय म्हणून काय टेन्शन नाही. नाही नाही त्याला कालपासनं त्याला गोड बोलून बोलून बाबा छत्री घेऊन जा. ऊन भरपूर असतं ना त्याच्यामुळे तो आज छत्री घेऊन गेलाय. त्यामुळे मी भिनघोर आहे की जाऊ दे माझा लेक भिजणार नाही. जाईल वाटतं पाऊस. गेला बारीक झालाय. काय नाही अशा पावसाचा वर आनंद घ्यायचा असतो. हो शरू ये. तर ह्यांची आंघोळ राहिली घालायची. माझी लादी पण पुसायची होती. मग अशी घाईघाईत कपडे सगळे धुवून घेतले. ही बघा आपली भाजी काढली. माकडांच्या भीतीने भाजी काढून ठेवली. दुधी आपली तयार झाली होती. बघा वांगी. त्याला वांग्याचं भरीत करायला होईल. हां टॅमॅटो काढलेले काल सकाळी काढले. हां माकडनं 2 टॅमॅटो आपले खाऊन गेला. तर नशीब मी बाहेर कपडे धुवत होती ना त्या माझं लक्ष गेलं. नाही तर मला वाटतं सगळं तरी खाऊन गेला असता ना. शेरू इथे तो बघ गेला आडाजवळ. काहीतरी आणलं नाही उचलून तो बघ गाडी खाली गेला. वाघ्या आहे. पाऊस थांबला तर आंघोळ घालून घेतली असती. पाणी विणी गरम करून ठेवलं. पक्ष्यांचा आहे का माकडांचा. ती गेला बरं झालं. देवाला सांगते 4 दिवस थांब जरा माझं पत्राचं काम होऊ देत. हे बघा आभाळ कसं. मग कशी ना हे काय मस्त आभाळ याला बघायला. ऐकलं का आभाळ बघा कसं दिसतं छान. ते आता पावसाळी वातावरण जरा वेगळंच झालंय. आता थोड्या वेळाने मस्त गरमी खूप होते. म्हणते कुणालचे बाबा उघडे फिरतात ना 2-3 दिवस झाले ना गरम खूप होते. हां ना वेगळंच वाटते. प्रवासात आलो तेवढी गरमी नाही झाली सर. मग खूप गरमी होते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी प्रिया पवार आणि खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता काही व्हिडिओ करायची इच्छा नव्हती. म्हणजे असं काही विचार पण नव्हता. पण पाऊस चालू झाला आणि म्हटलं चला थोडंसं शूटिंग करूया. तुम्हाला दाखवते. लाईट नाही कधीपासून. माझ्या फोनची बॅटरी पण लो आहे.
देवाला सांगते पाऊस पडू नको दे, सगळं माझं सामान भिजेल. काकांना आज येणार होते काम करायला पडवीचं. सकाळी ते निघाले पण घरातून आणि अर्ध्या रस्त्यात आले आणि काय ते धडपडले वाटतं, त्यांना काय पायाला का त्यांचं लागलं. म्हणजे ते कुत्रे होते ना तिकडचे, ते अडखळतं आपण तसं झालं ते. आणि मग पुन्हा मग ते रिटर्न केले. त्यांना जरा ढोपरांना वगैरे लागलं बिचाऱ्यांना, त्याच्यामुळे राहिलं. नाही तर आज आपले खांब आहे ना उभे राहिले असते. येतील 1-2 दिवसामध्ये होईल आपलं पडवीचं काम. पण हा असा अवकाळी पाऊस बघितला का मग टेन्शन येतं खूप. सामान कधीच येऊन पडलं आहे. बघू होईल सगळं व्यवस्थित. बघा झाकून ठेवलं आहे. कुणालची वाट बघवते मी, अजून त्याला आहे यायला अवकाश. अजून अर्धा-पाऊण तास आहे अजून. खूप गरम होते बापरे, इतकं गरम होते ना. दुपारपासून आम्हाला राहायला होत नाही, इतकी गरमी होते. चला जरा ते लाकडावर सगळं उचलून ठेवतो. जरा धो पाऊस आला तर उद्या चूल पेटवायचे वांदे होऊन जातील. त्याच्यामुळे पटापट थोडीशी काढून गाडीच्या आतमध्ये टाकतो, म्हणजे बरं पडेल, भिजणार नाही ना लाकडं आपली. ही वेल बघितली, वेल बघितली का ही चवळीची. पाऊस पडला तर काय ना, जरा झाडांना पाणी मिळेल ना. पण सामान भिजेल ना म्हणून, बाकी काय नाही. आता आजारपणाचा पाऊस हा मग आता खराब चांगलं नसतं हे. झाडाला पण रोगराई येते, सगळ्या गोष्टी ह्या पावसाने. मग पावसाने म्हणजे झाडाला ते टाइमच होते पण पावसाना माणसाला सगळ्यांना त्रास. ते दोघांना बोला ना बाहेर, काय करतात ते घरात खेळतात. तेवढा कपडा भेटला त्यात झोपडतात एवढा कपडा. चला जरा 10 मिनटं रिलॅक्स होते. दुपारी 3 वाजल्यापासून सुरुवात केली कामाची, चालू आहे. फोनची चार्जिंग नव्हती ना म्हणून मी काही शूट नाही केलं. फक्त 5% बॅटरी आहे. मला वाटतं हा पाऊस पडणार होता ना, म्हणजे वादळ आहे ना, वादळासारखा वारा येत होता, त्याच्यामुळे लाईट मला वाटतं बंद केली होती त्यांनी. कोण गेला बाहेर, शेरू का वाघ्या? वाघ्या आहे ना, तो जरा असा हे आहे, म्हणजे जरा थोडासा घाबरा आहे अजून. जरा तो घाबरतो. अशी मुलं वगैरे बघितलं ना तर एकदम घाबरून आहे ना त्या कपाटाच्या खाली जातो. मग अशी ते आरोही वगैरे आले ना, तो घाबरला होता सगळ्यांना एकदम घोळका बघून. तो शेरू आहे ना, शेरू तो जाम हुशार आहे, चंचल आहे तो खूप. पण आता तो पण आता रुळला आहे बरोबर. भाग्या पण चांगला रुळला आहे. मला सोडत नाही अजिबात, माझ्या मागे मागेच असतात खायला वगैरे. दूध हे ते. आता सध्या फक्त दूध आणि चपाती हेच देते, कारण अजून लहान आहेत ना. 2-2 दात त्यांचे आलेले आहेत. मला बाबा कुत्रा खूप आवडतं, जाम जाम आवडतं. त्याचं लहान मुलासारखं असतं ते. बघा हे बघा माकड खाऊन गेलं ना टॅमॅटो, तुम्हाला म्हणाले ना. हे बघा पडलेत खाली. मला वाटतं 2-3 टॅमॅटो खाल्ले वाटतं. जाऊ दे, खाऊ दे. पूर्णच्या गावाला पण भारी हौस आहे. पहिल्यापासूनच आम्हाला डॉगी वगैरे भरपूर आवडतात. इमानदार इमानदार आले ना ते बघा दोघं जण कसे. त्यांना तर जास्त असे बाहेर सोडत नाही आता सध्या. आड्याच्या बाहेर नाही सोडायची. हा आता जरा वारा आला, बरं वाटलं बघ. चला आंघोळ करायला, चला आंघोळ घालूया. आंघोळ करून घ्या घाणेरडे. त्याला पळू देत. कोणाला पट्टा काढला इकडे शेरवा. आता कलिंगड चाटतो शेरू. काहीतरी कोण पाणी कुठे पितो, पाणी कुठे कुठे पाणी कुठे पितो, पाणी कुठे पकडायला लागलं तर पळणार पळणारे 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 पळायचं नाही. अरे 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 आंघोळ करायची. शी शी शी. वाजता धावतो धावत आला. हे आंघोळ करायला हे पकडायला लागला, ऐकलं का? आता हा पळणार आहे. हा तुला पण घालणार आहे, तुला पण घालणार आहे आंघोळ. घालणार आहे सर. थांब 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 थांब. पकडून ठेव. त्याला मजा वाटते बघ ना. तो बोलतो काय करतात नाही, ही मजा माझी मजा. मला कोण काय नव्हतं. झाली बाबा आंघोळ.
शेरू बघा, पांढरा पांढरा झाला ना. आणि हा वाघ्या तर बघा सेम वाघ्यासारखा आहे ना, फक्त नाकावरती एक काळा डाग हवाय. आंघोळ केलं तर किती छान दिसतं. काय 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 दम देत होती हा मला आंघोळ. ताकद आली, आंघोळ घातली काय. ह्याने त्रास नाही दिला ना, शेरूने त्रास नाही दिला ना आंघोळीला. नाही. तो जाम बोंबट होता, हा गप्प होता. आता बसू दे थोडा वेळ. 2-3 दिवसांनी परत घालूया ना. आता जरा 2 दिवस हा पहिलाच दिवस होता ना, जरा कुडकुडलं वातावरण पण जरा हे झालं ना थंड. थंड कुठे, आता गरमी होती. होईल आता 2 मिनिटं. हां तर बघ कसा धावतोय, बघ कसा धावतोय. चला आता सगळं सामान उचलून ठेवूया परत जागेवरती. पाऊस काय गेला बाबा. अरे अरे हां तो बघ थरथरतो तरी पण बघ, मस्ती बघ त्यांची. एकदम छान दिसतं ना. मस्त ना, काही प्लायनी वगैरे आलं बघ ना बाहेर. हां वरती. वर बघ आकाशाकडे. आमच्याकडे फोटोशूट चालू आहे आता संध्याकाळचं. कसं मस्त दृश्य बघा समोरचं. सगळं वातावरण एकाएकी चेंज झालं. मग अशी पाऊस पडत होता. कुणाला फोटो काढतोय. वाटत बघा सुंदर. हा एकदम सुंदर दिसतंय लाईनी ते. हे निघतं ना इंद्रधनुष्य, तसं ते म्हणजे फक्त एकाच रंगाचं आहे. व्ह्यू पूर्ण लाईनी. हा हे बघ कशाला लाईन आहे. वरती आकाशाकडे दिसते. काय मस्त. वा वा. आता मस्त फोटो कुणालच्या बाबांना लय हाऊस आहे ना हे सगळं निसर्गाची. मी मोबाईल असतात अख्खा दिवस इकडेच बसलो असतो. तुला काय ते सारखे आम्हाला फोटो काढ, व्हिडिओ काढ, फोटो काढ, व्हिडिओ काढ. मी बाथरूम मध्ये तोंडच होती. कुणाला पण आताच आला हा बघा. नाही ना, पण हायच व्यवस्थित झालं. काढ काढ फोटो काढा. आता कसे आता फ्लॅश हे असं नेहमी कसं वेगळं वेगळं बघायला मिळतं ना निसर्ग. आता कलर बघ कसे आता. आता चेंज होईल लगेच थोड्या वेळाने. आता बदली झाला बघ. दिवस मावळला. चला चहा वगैरे पिऊया ना. हा जा हातपाय धुवा. कुणाला तो स्टँड जरा बाहेर घ्या कपड्याचा, पाऊस गेला आता. आत्ता की नाही 7:30 वाजलेत बघा. दिवाबत्ती झाली. कुणाला अभ्यास करतोय त्याचा, तो त्याच्यात मग्न आहे. आणि हे आपले 2 चंगू मंगू म्हणजे वाघ्या आणि शेरू कसे झोपलेत बघा आंघोळ झाल्यानंतर. आपल्या वाघ्याची गादी होती ना ती मी काढली मगाशी. ही बघा, ही बघा. आणि त्याला ही मॅक्शी आहे ना माझी, ती वरती घातली. आणि छान अशा नरम नरम गादीवर दोघं पण झोपलेले आहेत गाढ एकदम. सेम हा माझा वाघ्यासारखा आहे. फक्त एवढंच की वाघा आहे ना आपला होता ना वाघ्या, त्याच्या इथे नाकावरती काळा डाग होता, ह्याच्यात सफेद आहे. एवढाच फरक आहे. आणि हा मस्तीखोर शेरू. तर व्हिडिओ ठेवलाय मी अपलोडला. आज काय माहिती व्हिडिओ अपलोड होतोय की नाही, कारण तुम्हाला बघा मगाशी म्हणाले ना लाईट नव्हती आमच्याकडे. मगाशी 6:45च्या दरम्यान लाईट आली. आत्ता मी जो व्हिडिओ एक्सपोर्ट केला थोडासा फोन चार्ज करू ना, कारण अजिबात फोनमध्ये चार्जिंग नव्हती. 5% चार्जिंग होती. आणि आत्ता मी व्हिडिओ अपलोडला ठेवला आहे. आता वाजले तर मला वाटतं काहीतरी 7:15 7:30 झाले असतील. अजून व्हिडिओ माझा अपलोड नाही झालेला आहे, त्याच्यामुळे शुक्रवारचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जातो आहे की नाही ह्याचं मला टेन्शन आलं आहे. बघूया. आता जेवण पण अजून करायचं बाकी आहे. मी अजून बाकी ठेवलं आहे सगळं. म्हटलं आधी पहिलं व्हिडिओचं म्हटलं करूया. नेहमी कसं दुपारच्या वेळेस सगळं करून घेते, पण आज लाईट नव्हती त्याच्यामुळे जरा घोळ झाला, राहून गेलं. वातावरण एकदम अचानक चेंज झालं, त्याच्यामुळे आपण पण काही करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे ती लाईट आहे ना सगळीकडे गेली होती. बहुतेक ठिकाणी लाईटी बंद होत्या, करण्यात पण नव्हती लाईट. आली ती नशीब. संध्याकाळी 2-3 वेळा फोन केले तेव्हा ती, मग त्यांना माहीतच नाही इथे लाईट नाही ते आमच्या इथे, त्याच्यामुळे फोन केले म्हणून ते बरं झालं. त्यांनी लगेच केलं. मग अर्ध्या तासामध्ये लाईट आली लगेच. मग तर इथे बघा फक्त मला आज भाजी करायची होती, कारण चपात्या वगैरे आहेत ना आपल्या. इथे बटाट्याची भाजी केली मी. आणि अशी भाजी ना कुणाला खूप आवडते ही भाजी. पातळ पातळ बटाट्याच्या खापा केल्यात. जिरं, हिंग, तिखट मसाला, हळद आणि मीठ फक्त एवढंच टाकायचं. आणि थोडीशी कोथिंबीर. पाणी नाही टाकायचं. आता पाणी न टाकता वाफेवरती आपल्याला ना ही अशी परतून घेत राहायचं. एक 5 ते 7 मिनटामध्ये ही भाजी शिजते आणि खूप टेस्टी लागते. तर मी आता ना गॅसची जागा ना चेंज केली, कारण हा गॅस ना खूप फास्ट आहे.
बर्नर मोठा आहे ना त्याचा, उगाच करपून जायची, म्हणून या छोट्या गॅसवरती मी ठेवलं. आता त्याच्यावर टाकते झाकण. आता हे वाफेवरती शिजेल. आणि आज आमच्याकडे नुसता आनंदी आनंद आहे. थोडा वेळ आपण थांबलो बाहेर, थोडा वेळ सोडायचं. नको घाणीमध्ये पाठवते बघ. लाल होणार. आजच आंघोळ केले. कुणाच्या बाबा पण बरं झालं ना आता. बरं ना आता वेळ जायला, आता बोर व्हायचे रात्रीचे. आता मग अशी थोडा वेळ त्यांनी न्यूज वगैरे बघितली गाडीमध्ये बसून. आता म्हटलं ह्यांना खेळवतं बोलत होते. म्हटलं खेळवा, मी माझं जेवण म्हटलं करते. लाईट सगळ्या चालू ठेवल्या चारी बाजूच्या. आपल्या इथे घराला चारी बाजून लाईट आहे. आता हे कसं व्हिडिओमध्ये जरा काळोख वाटतो. हे बघा इथे पण आपली लाईट चालू आहे. मागच्या साईडची पण लाईट सगळे चालू आहे. चारी बाजूच्या लाईटी चालू ठेवल्यात. आणि प्लस ही बघा, ही एक समोरची लाईट. आणि समोर तो चंद्र बघा कसा दिसतोय, तो लाल लाल. हां, मी म्हटलं काय दिसतंय ते. झोप यायला लागली. आमच्याकडे अर्धी रात्र पण झाली, म्हणजे सगळं झोपले आमच्याकडे. माझं आत्ताच किचन बघा आवरून झालं. आता शेवटचं काम होतं ते केलं मी. आता मी पण चालली झोपायला. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.